पाऊस पाऊस. संजीव जयस्वाल द्वारे लिखित. एक ढग आनंदाने आकाशात हिंडत होता. मोर म्हणाला, तू पाऊस का नाही देत? मी तुझ्यासाठी नृत्य करीन. मासा म्हणाला, दे ना रे पाऊस, मला अजून पाणी हवंय. शेतकरी म्हणाला, खरंच गड्या, पाऊस दे, पुढल्या पिकासाठी मी बी पेरेन. राजू म्हणाला, तू जर पाऊस पाडलास तर मी कागदाच्या नावा चालवीन. ढगाने लखलखी थेंबांसोबत पावसाची सर आणली. मोराने आपला सुंदर पिसारा फुलवून नाच केला. तलाव भरून गेला. मासा खुश झाला. शेतकऱ्याने बी पेरायला सुरुवात केली. थपाक छपाक थपाक. राजू आणि त्याच्या मित्रांनी डबक्यात खूप धमाल केली. ढगाने सर्वांचे मन आनंदाने भरून दिले. तो पुढे निघाला. सर्व मुलांनी हात हलवून गुडबाय केले. बरं का, या व्हिडिओला पसंत करायला आणि त्याचसोबत सामायिक करायला विसरू नका आणि खालील बाजूस आपले मत नक्की नोंदवा.